नमस्कार, माझे नाव sunil khude. टेक्निकल sunil khude या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अनबॉक्स करणार आहोत vivo y12 अनबॉक्सिंग आणि एक्सपिरियन्सेस. फ्रंट कॅमेरा 8 मेगापिक्सल, बॅक कॅमेरा 13 आणि 2 मेगापिक्सल, स्टोरेज 3 GB आणि 32 GB. यात स्क्रीनकास्ट आहे, टीव्हीला करंट होतो. किंमत 9,990 रुपये. मोबाईलचा बॅक साईडला ग्लास आहे. डिझाईन आणि कलर मस्त आहे. जेव्हा तुम्ही घराबाहेर जाल तेव्हा सगळ्याचं लक्ष तुमच्या मोबाईलकडे जाईल. इतकाही जड नाही आहे मोबाईल. जर तुम्ही मोबाईलचा बॅक कवर नाही वापरला तर मोबाईल जड वाटणार नाही. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.